चला मित्रांनो, आज मी तुम्हाला मस्तपैकी रोडगे आणि वांग्याची भाजी छानपैकी दाखवते. तर चला पाहूया समोरचा ब्लॉग. अच्छा आता याच्यावर तू काही नाही लावायला. काय चालू आहे नाना? ते चालू आहे आता पार्टी मध्ये गव्हाच्या वावरात. तुम्ही काय करून राहिले म्हणजे आता याचं आपण काय करणार आहे? आम्ही आता याचे रोडगे करणार आहोत. गवऱ्यातले शेतात गवऱ्यामध्ये भाजणार आहे आणि भाजून आणखी त्याच्यामध्ये दाबून मस्त त्याचे रोडगे तयार होतील. नंतर वांग्याची भाजी, वरण, वांग्याची भाजी, तुरीची डाळ. पप्पा अद्रक लसूण खुडून राहिले. हे माझं मावशीचं वावर आहे मित्रांनो. करून राहिला तुम्ही? वांगी चिरते, मिरच्या चिरायच्या, त्याची भाजी करायची आता. हो का? झाला की मस्त शेत आहे आणि बाजूलाच धरण सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान वातावरण आहे मस्तपैकी. आता आपण दगडाची चूल तयार करू मस्तपैकी. ते वांगी बटाटे चिरून झालेले आहेत. आता आपण काय करतो बघू. नाना काय करत आहेत? हे कशासाठी लावा लागते शकली? हे भांडं खराब नाही झालं पाहिजे, गाळण झालं पाहिजे म्हणून. गावरान इलाज आहे हा. नाही तुम्ही काय लावता तुमच्या घरी? साबण लावतो, नाही तर निरमा लावतो. काय चालू आहे? हे वांग्याची भाजी करता तयारी चालू आहे. मिरच्या कुटून लावल्या. या मावशीच्या वावरातल्या ताज्या ताज्या मिरच्या आहेत. आता हिच्यावर आपण रोडगे करायसाठी इकडे तयारी चालू आहे. खड्डं थोडंसं खदलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गवऱ्यानंतर काही जाळायसाठी. आता आपण करू मस्त वांग्याची भाजी. आता करणे विचारून घ्या. आता टाकू भांड्यामध्ये तेल आणि तेल मस्त गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकू जिरं. आम्ही 7-8 जणांची भाजी बनवणार आहोत. नंतर कुटलेला लसूण आणि अद्रक टाकणार आहोत. मस्तपैकी होऊ द्यायचं आहे सगळं. आता आपण जो मिरच्याचा ठेचा केला होता तो टाकू मस्तपैकी. भाजी एकदम झणझणीत होणार आहे मित्रांनो. आता आपण तिच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणची जी पेस्ट भेटत असते दुकानात, ती. खूप छान चव येते आणि भाजीला. त्यानंतर टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर टाकूया मीठ, जेणेकरून हे खाली नाही लागलं पाहिजे सगळं म्हणून. आणि घरचा मसाला आहे तो टाकला. नंतर हळद टाकली. मस्तपैकी होऊ द्यायचं आहे सगळं. त्यानंतर आता हे मम्मीने आणलंय आलू वांगे, ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि आपल्याला आता ते भाजीमध्ये टाकून द्यायचे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे. आता आपण हे धुवून घेतल्यानंतर आलू वांगे टाकून द्यायचे, व्यवस्थित धुवून घ्यायचे. हा सगळा माल एकदम ताजा ताजा आहे, फक्त आलू नाही. मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. 2 वांग्याची भाजी बनवा तुमच्यासाठी. मस्तपैकी सगळं परतून घ्यायचं आहे. भाजी दिसायला एकदम मस्त हिरवी हिरवी दिसून राहिली, लागायला पण तेवढी सुपर लागणार आहे मित्रांनो. आता भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकूया, नंतर थोडंसं पाणी टाकूया, नंतर थोडासा कोथिंबीर टाकूया आणि भाजीवरती झाकण ठेवून होऊ द्यायची. आता आपण पाहू रोडगे कसे बनवायचे. मी तुम्हाला दाखवते. दुसरे नाना आहेत मोठे, ते कसे बनवता पाहू आपण. आपण जो गव्हाच्या पिठाचा म्हणजे गहू एकदम जाडे असे दळून आणले होते चक्कीमधून, त्याचा उंडा केलेला एकदम कडक कडक. आणि आता त्याला असं मसलून घ्यायचं आहे मस्त हातामध्ये, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्याला असं गोल गोल करायचं आहे, तुम्ही पाहू शकता. असंच करायचं आहे. आणि त्याच्यावर आपण लावू तेल, तुम्ही पाहता. असं तेल टाकायचं आहे तिच्यावरती.
सगळीकडे लावायचे. ते तेल बाहेरून नाही लागायला पाहिजे, नाहीतर रोडगे जळतात. आणि असं रोल करून अशा प्रकारे आपल्याला रोडगा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा सगळं अंदर टाकायचं आहे ते, म्हणजे असं गोल गोल करायचं मस्तपैकी. अशा प्रकारे अशा प्रकारे रोडगे करून पहा तुम्ही. छान बनतात. फक्त गोल गोल गोळे केल्याने काही चांगलं नाही म्हणत. अशा प्रकारे मस्त बनतात. तुम्ही करून पहा एकदा. इथं आता हे पेटून राख तयार करणं, त्याच्यावर रोडगे शेकणं. जगर पेटून दिला याला जगर म्हणतात. जगर बोरं पहा किती मोठे पडलेले आहेत. आता आपले रोडगे तयार करून झालेले आहेत. एकदा टोपल्यानं हे करतात. पाहू शकता आता रोडगे आपण तिच्यावर ठेवून देऊ. त्यांना थोड्या थोड्या वेळाने पलटत राहायला लागते. तुम्ही पाहू शकता असं मस्तपैकी अशा प्रकारेच ते होऊ द्यायला लागतं. हीच तर खरी मेहनत आहे. मग अशा प्रकारे मस्तपैकी पलटवायचे इकडून तिकडून आकाश हे पडसाद पण थोडं थोड्या थोड्या वेळानं. पळसाचे पानं आणले. समोसे गायब झाले होते. आपले रोडगे होऊन राहिले, अजून झाले नाही. भाजीला बाजूला टाक. जवळून दाखवते मी तुम्हाला. भाजी बी रेडी आपली वांग्याची मस्त. वा आम्ही इकडे रोडगे केले ना. हे रोडगे अजून होऊनच राहिले. रोडगे असे भाजून माती इस्टू टाकून द्यायचा पुरा आणि त्यांना होऊ द्यायचं लय वेळ लोक. आणि आता रोडगे आपले थोड्या वेळानं झाले की आपण त्यांना मस्तपैकी काढू आणि पंक्तीमध्ये बसू खाण्यासाठी. झाले आपले थोड्या वेळानं रोडगे. आता आपण काढू. मस्त झाले एकदम. आता भात, वरण, भाजी, रोडगे हा मस्त पंगत बसली गड्या. आणि वरणात मस्त गावरान तूप. वा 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 वा. या जेवायले तुम्ही बी. खरंच येसान नाही तर आम्हाला स्वयंपाक कमी पडीन. मस्त वातावरण बी आहे. कुत्रा आला खायले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.